तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। विजयादशमी म्हणजे दसरा। 3.5 मुहूर्तांपैकी एक अशा दिवशी सोनं खरेदी केलं जातं। भारतात आजचा दिवस खूप खास असतो। महाराष्ट्रात आजच्या दिवशी एकमेकांना आपट्याची पानं देण्याची म्हणजेच सोनं लुटण्याची परंपरा आहे। या दिवशी पाटीपूजन, सरस्वती पूजन आणि शस्त्रांची देखील पूजा करण्याची प्रथा आहे। दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं सोनं म्हणून दिली जातात। दसऱ्याला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा याचं प्रतीक म्हणून सोनं म्हणजेच आपट्याची पानं, पाटी पुस्तकं अर्थात सरस्वती देवीची आणि शस्त्रांचं पूजन करण्यात येतं। याबद्दल आख्यायिका सांगितली जाते। श्रीरामांनी रावणावर विजय मिळवून त्याचा वध दसऱ्याच्या दिवशी केला होता, त्यामुळे दिवसाला विजयादशमी असं म्हटलं जातं। पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्र शमीच्या झाडावरील एका ढोलीत लपवून ठेवली होती। त्यापैकी धनुष्य आणि काही बाण बृहन्नडेच्या रूपात असलेल्या अर्जुनानं विराटाच्या गायी सोडून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर ठेवून दिले अशी आख्यायिका आहे। त्यामुळे दसऱ्याला आपट्याच्या पानांचं महत्त्व आहे। आपट्याची पानं आरोग्यासाठी फायदेशीर आहे। या झाडांची पानं, फुलं, बिया, सालं औषध म्हणून वापरली जातात। आपट्याला अश्मंतक म्हणूनही ओळखलं जातं। अशी मान्यता आहे की पूर्वीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे मोहिमेवर गेल्यानंतर शत्रूचा प्रदेश जी काही संपत्ती लुटून आणत होते ते घरी देवासमोर ठेवत असत। या घटनेची आठवण राहावी म्हणून महाराष्ट्रात दसऱ्याला मित्रांना, आप्तेष्टांना, नातेवाईकांना आपट्याची पानं सोनं म्हणून वाटण्याची परंपरा आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।